काही मागच्या 20 मिनिटात आपण ऐकलं ते निव्वळ अद्भुत. आणि मला खात्री आहे की इथे बसलेल्या प्रेक्षकांपैकी 1% प्रेक्षकांनी सुद्धा कीटकशास्त्र, की ज्याला एंटॅमॉलॉजी असं म्हणतात, त्याविषयी ऐकलं सुद्धा नसेल, की जे आपल्या जीवनाचा इतका अविभाज्य असा भाग आहे, अत्यंत महत्वाचा, मौलिक, पण तरीही दुर्लक्षित असं शास्त्र जर कुठलं असेल तर ते कीटकशास्त्र. या कीटकशास्त्र म्हणजे एंटमॉलॉजी मध्ये कोणकोणत्या प्रकारच्या ज्ञानाच्या शाखा आणि त्यांचं ज्ञान वापरलं जातं याची एक यादी जरी पाहिली तरी या माणसाच्या कामाची थोरवी आपल्याला कळेल. याचं कारण या एंटमॉलॉजी मध्ये अनुवंशशास्त्र, बायोमेकॅनिक्स, बायोकेमिस्ट्री, डेव्हलपमेंटल बायोलॉजी, मॉर्फॉलॉजी, इकॉलॉजी आणि त्याहीपेक्षा सुद्धा अत्यंत लेटेस्ट असलेलं न्यूरोसायन्सचं ज्ञान वापरलं जातं. आणि मग तुम्ही कुठेतरी एंटमॉलॉजीच्या पायाशी जाऊन पोहोचता. इतकं प्रचंड काम या माणसाने केलंय. आत्ता या क्षणाला पृथ्वीवर साधारणतः जो आकडा अलीकडच्या काळात लेटेस्ट मानला जातो तो 13 लाख प्रजाती आपण आत्ता शोधलेल्या आहेत. आणि अशा लाखो प्रजाती आहेत की ज्या अजूनही आपण शोधलेल्या नाहीत, तर कित्येक हजार या नष्ट देखील झालेल्या आहेत. या सगळ्याचा अभ्यास अशा करता महत्वाचा आहे की पृथ्वीवर माणूस येऊन जे काही 4-5 हजार वर्ष झाली असतील त्यापेक्षा सुद्धा या 13 लाखातील 2/3 किडे हे जवळपास मानवाच्या आधी म्हणजेच 400 दशलक्ष वर्ष या पृथ्वीवर अस्तित्वात आहे. याचा एक अर्थ असा आहे की किड्यांपासूनच एक प्रकारे मानवाची उत्क्रांती होत गेली. म्हणजे जर किडे पृथ्वीवरचे संपले तर माणूस संपेल, पण किडे संपले तर मानव जातही संपेल. इतका हा अत्यंत जवळचा संबंध आहे. निसर्गाच्या या असीम नृत्यात जैवविविधतेचे कोरिओग्राफर जर कोणी असतील तर ते हे किडे आणि ते विज्ञान उलगडणारे राहुल मराठे. कीटकांची ही विविधता हा निसर्गाचा चमत्कार नाही, तर अशा प्रकारचं दुसरं अद्वितीय एकमेवाद्वितीय आविष्कार करणं परमेश्वरालाही जमलेलं नाही. इतकं एका मिलीमीटर मध्ये असणाऱ्या किड्याचं या पृथ्वीवरचं महत्व आहे. खर तर सृष्टीत जीवन कसं आलं हे जर समजून घ्यायचं असेल तर आधी पृथ्वीवर कीटक कसे आले याचा अभ्यास करावा लागतो. तो या माणसानं अनेक वर्ष केलेला आहे. राहुलजी, व्हॉट अ फॅन्टॅस्टिक जर्नी. पण कसं आहे, तुम्ही पुण्याचे आहात त्यामुळे अंगात किडे असणं स्वाभाविक आहे. पण अंगात किडे असणं वेगळं आणि किड्यांचा अभ्यास करणं वेगळं. हा किड्यांचा अभ्यास आपण करावा ही प्रेरणा आली कुठून? दिस इज आउट ऑफ बॉक्स थिंकिंग. मी जसं म्हणलं की मी लहानपणापासून मला किडे करायला आवडायचे. मी किडे पकडायचो. पण त्याच्यात हा एक वेगळा विषय आहे, एंटमॉलॉजी किंवा हा कीटकशास्त्र म्हणून वेगळं आपल्याला शिकायला मिळतं. हे जेव्हा मला कळलं त्यावेळी मी ठरवलं की आपल्याला कीटकशास्त्रात काहीतरी केलं पाहिजे. कीटकांबद्दल खूप माहिती घेतली पाहिजे. आणि त्या यांनी माझा प्रवास खरा सुरू झाला. खरी प्रेरणा मिळाली ज्यावेळी मी लहान असताना, मी काहीतरी 4थी-5वीत किंवा असं असेन. आणि त्यावेळी आम्ही डिफेन्सच्या क्वार्टर्समध्ये राहायचो. तिथे छान बाग असायची बाहेर. तर तिथे मी एक दिवस एक काहीतरी फुलपाखरू आलं की असं आलं म्हणून मी त्याला पकडलं आणि ते घरात आणून ठेवलं होतं. आणि ते फुलपाखरू जेव्हा उडालं ते परत बाहेर जायचा प्रयत्न करत होतं. आणि मी म्हणलं इतका प्रयत्न करतंय, व्यवस्थित ते मार्ग त्यांनी शोधला आणि घरातून ते बाहेर निघून गेलं. आणि म्हणलं की हे कमाल आहे, अतिशय वेगळं काहीतरी हे म्हणजे कीटकांबद्दलच्या एक वेगळीच त्यांच्यात पॉवर आहे. म्हटलं ही पॉवर जाणून घेतली पाहिजे. आणि माझा खरंच तेव्हापासून एक कल सुरू झाला की कुठेतरी कीटकशास्त्र आपल्याला शिकायला मिळालं तर अतिशय उत्तम. आणि तेव्हापासून माझा प्रवास सुरू झाला. पृथ्वीवर जे इतके लाख कीटक आहेत त्या सगळ्या कीटकांच्या मागे एक सर्क्युलर इकॉनॉमी आहे, एक अर्थशास्त्र आहे की ज्याच्यामधून निसर्गाची संपत्ती निर्माण होते आणि अर्थसंपत्तीचा देखील निर्माण होतो. काय सांगाल या सर्क्युलर इकॉनॉमी बद्दल? त्याच्यात 2 प्रकार आहेत ऍक्च्युली. की जसं एका साईडला अप्लाइड एंटमॉलॉजी म्हणतात, म्हणजे जसं
मधमाशी पालन आहे किंवा सेरिकल्चर ज्याच्यात सिल्क तयार केलं जातं, लाख इन्सेक्ट असतात म्हणजे ज्याच्यात लाख तयार होते, तर ही एका बाजूला इकॉनॉमी पण चालू होते. आणि दुसरा जो भाग आहे की ज्याच्यातून निसर्गाचा टर्नओव्हर चालू असतो, की जे कीटक तिथे येऊन निसर्गात जे त्यांचं महत्वाचं स्थान आहे, की काही ठिकाणी डिग्रेडेशन करायला लागतं, काही ठिकाणी फॉरेस्ट फ्लोअर जो असतो की त्या ठिकाणी जाऊन कीटक स्वतः म्हणजे पूर्ण कन्व्हर्जन्स करत असतात. तर हे एक प्रकारे सर्क्युलर इकॉनॉमीचं एक उत्तम उदाहरण आहे. कारण सॉइल एनरिचमेंट असू दे किंवा म्हणजे जसं तर पेस्ट मॅनेजमेंट पण आहे. त्याच्यात वेगवेगळे असे अव्हेन्यूज आहेत जे या सगळ्या गोष्टींना एक प्रकारे त्याला एक इकॉनॉमीच्या दिशेला घेऊन जात असतात. आणि हे कीटकांमधून तयार होणारी एक प्रकारची सर्क्युलर इकॉनॉमीच आहे ही. एकीकडे कीटक जमिनीला अत्यंत समृद्ध करतात असं म्हणता तुम्ही, परंतु दुसरीकडे हुमण्या रोग असेल, मावा रोग असेल, अशा प्रकारचे अनेक रोग आहेत, खोडकिडे आहेत, की ज्याच्यामुळे उभी पिकं आडवी होतात आणि शेतकरी संपून जातो. त्यावर उपाय काय? खोडकिडा असू दे किंवा वाळवी असू दे, त्याच्यानंतर हुमणी आहेत. या हे सगळे एक प्रकारचे कीटकच आहेत. आपण त्यांना कीड म्हणतो, कारण ते त्यांचं कार्य करतायत. पण आपल्याला जर प्रोड्यूस हवा असेल, तर मात्र त्याच्यावरती पेस्टिसाइडच्या ऐवजी काही मित्र कीटक वापरले, तर त्याचा जरूर आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि नॅचरल कंट्रोल जेवढं होईल, तेवढं नैसर्गिकरित्या बॅलन्स व्हायला मदत होते. पण बरेचदा आपण इंटरव्हेन्शन म्हणतो त्याला, की आपण पेस्टिसाइड वापरतो किंवा काही अन्य प्रयोग करतो. त्याच्याने त्या इन्सेक्ट्समध्ये एक ॲबिलिटी तयार होते, की ते स्वतःला या गोष्टींपासून वाचवू शकतात. तर ही ॲबिलिटी त्यांच्यात जनरेट होऊ नये म्हणून नैसर्गिकरित्या त्यांना कंट्रोल करणं हे अतिशय गरजेचं आहे. राहुलजी, पेस्टिसाइड वापरली जातात याची 2-3 कारणं आहेत. एक तर अ, त्याच्यामुळे रोगावर नियंत्रण तात्काळ मिळतं. 2, चीप, स्वस्त पडतं. आणि 3, जर आपण कीटकांचा वापर करून कीटक संपवायचं म्हटलं तर त्या प्रक्रियेला वेळ लागणार असतो बरोबर. आणि तेवढा वेळ शेतकऱ्याकडे नसतो. मग याचा प्रसार होणार कसा? अ, अगदी स्पष्ट बोलू? हो. हे खूप अवघड आहे. कारण पेस्टिसाइड आपण अनेक वर्ष वापरत आलेलो आहे. जसं तुम्ही म्हटलात अतिशय क्विक आहे, फास्ट असतं ते. पण त्याचा दुसरी जी बाजू आहे, की त्याच्यानी काय-काय गोष्टी घडू शकतात, हे इथं मी आता सांगणार नाही मोठी यादी. पण म्हणजे पेस्टिसाइडनी होणारे दुष्परिणाम जर कॅल्क्युलेट केले, तर ही जैविक तंत्रज्ञान जे आहे, हे अतिशय स्वस्त पडतं. म्हणजे ते आपल्या शरीरासाठीही चांगलं आहे आणि लाँग टर्ममध्ये बघितलं, तर जैविक नियंत्रण हे अतिशय स्वस्त पडतं. म्हणजे मी असं कंपेअर करीन त्याला. स्फोटकांसाठी तुम्ही झुरळांना नोकरी दिलीत म्हणून हा प्रश्न विचारतो. या अशा प्रकारच्या नोकरीत तुम्ही काय आरक्षण वगैरे ठेवलं होतं? त्यांना काहीही गरज नाहीये आरक्षणाची. ते अतिशय हुशार आहेत आणि ते स्वतःच्या हिमतीवरती गोष्टी करू शकतात. सध्या सर्वात मोठा एपिडेमिक जर कुठला असेल तर तो म्हणजे डेंग्यू मलेरिया आणि तो पसरतो डासांमुळे. काही तुमच्या प्रयोगांमध्ये तुम्हाला डास आणि डासांची पैदास वाढवणं हे एक आव्हान होतं. तसंच नागरी जीवन सुरक्षित करण्यासाठी डासांची उत्पत्ती कमी होणं हे देखील एक मोठं वरदान असतं. ही उत्पत्ती कमी व्हावी याकरता काय जैविक उपाय आहेत आपल्याकडे? अ, डास कमी करणं मला बरेचदा लोक विचारतात, "अरे आमच्या एरियामध्ये खूप डास झालेत, काय करायचं?" तर त्याला अनेक उपाय असतात, की आपण डास त्या पूर्ण एरियातले कमी करू शकतो. त्याच्यात सर्वात महत्त्वाचे काही काही जैविक म्हणजे काही एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड ज्याला म्हणतात, कृमी असतात, जे मित्रकृमी आहेत, जे डासाच्या अळीला कंट्रोल करू शकतात. त्याच्यानंतर काही मित्र बुरशी आहे, जी पाण्यात वापरली जाते आणि अळ्यांना कंट्रोल करू शकते. आता महत्वाचं आहे की डास हा उडत असतो, त्यामुळे त्याला कंट्रोल करणं थोडं अवघड असतं. पण डासाची अळी एकाच ठिकाणी असते पाण्यामध्ये, त्यामुळे तिला कंट्रोल करणं अतिशय सोपं आहे. वाह! वाह! म्हणून त्या अळीला कंट्रोल करायचं म्हणजे डासाची उत्पत्ती थांबते. वाह! तर तिथे जाऊन आपल्याला जैविक कंट्रोल जर केला तर निश्चित डासाची उत्पत्ती थांबवू शकतो आपण. असाच एक दुसरा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे एक मावा किंवा खोडकिडे, हुमण्या हे जे आहेत ते जमिनीत आहेत. ते आपल्याला तिकडेच दिसतात. परंतु शेतं आडवी व्हायचं आणखीन एक कारण असतं ते म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात टोळधाड येते आणि बघता बघता शेतात तयार झालेलं धान्य खाऊन फस्त करते.
या टोळधाडीला किंवा त्याच्यापासून वाचण्याकरता शेतकरी अनेक उपाय करत असतात आणि त्यातलाच एक उपाय पेस्टिसाइड्स हा आहे, परंतु तो यशस्वी होताना दिसत नाही. टोळधाडीपासून वाचण्याकरता काही जैविक उपाय आहे आपल्याकडे? टोळधाडी एक फार अ, खूप आधीपासून म्हणजे मी म्हणेन कित्येक हजार वर्ष ही टोळधाड अ, आफ्रिकेतून भारतापर्यंत येतेय आणि हे खूप जुनी गोष्ट आहे. तर आपल्या इथे आल्यानंतर राजस्थान किंवा गुजरातच्या भागात ते येऊन थांबतात. ते कंट्रोल करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारानं जर आपण काम केलं, तर त्यांचं अंडी जे घालण्याचं ठिकाण आहे जमिनीमध्ये, तिथे आपण निश्चित कंट्रोल वा. करू शकतो. म्हणजे पुढची उत्पत्ती आपण थांबवू शकतो. आता टोळधाड ही ढगातून येत असते, वरून येते, त्यामुळे त्यांना कंट्रोल करणं फार अवघड आहे. पण ज्यावेळी टोळधाड खाली बसते, त्यावेळी त्यांना कंट्रोल करणं निश्चित आपण हे करू शकतो. आणि पेस्टिसाइडच्या ऐवजी जैविक नियंत्रणातून सुद्धा आपण हे करू शकतो. चार माणसं एकत्र आली की एक समूह बनतो आणि अशा समूहाची संख्या वाढली की एक लोकजीवन, समूह जीवन ज्याला आपण म्हणतो, त्याची निर्मिती होते आणि मग त्या समूह जीवनाचे काही कॅरेक्टरिस्टिक्स बनतात ज्याच्यामुळे ते समूह जीवन म्हणजे ते समूह जीवनाच्या कॅरेक्टरिस्टिकमुळे असेल की पुणे 4 हा पत्ता बनत नाही, तर ती एक वृत्ती बनते. तशी या कीटकांच्या समूह जीवनामध्ये त्यांची काही कॅरेक्टरिस्टिक्स दिनचर्येमध्ये तुम्हाला दिसली? सोशल इन्सेक्ट्स जे असतात हे आपल्यासारखेच आपल्यामध्ये काही सिमिलॅरिटीज दिसतात. म्हणजे आता मुंग्या असतील, वाळवी असेल किंवा या ज्या आहेत, तर त्याच्यात एक सोशल अँगल असतो त्यांना. ते एका समूहाने राहत असतात आणि ते त्यांचं पर्टिक्युलर काही वागणं असतं. आणि म्हणजे जसं सर म्हणले आता, की आपल्याला काही सिमिलॅरिटीज त्याच्यात दिसू दिसू शकतात. ते एस्पेशली सोशल इन्सेक्ट्समध्ये मात्र या गोष्टी आपल्याला दिसू शकतात. असं का आहे की इतकं महत्वाचं शास्त्र की ज्याची डिग्री आपल्याकडे नाही, हे खरं आहे? की ज्याचं फक्त डॉक्टरेट आणि मास्टर्सच उपलब्ध आहे आता या क्षणाला? आपल्या इथे BSc झुओलॉजी त्याच्यात स्पेशल एंटमॉलॉजी असं आपल्याकडे अवेलेबल आहे. पुण्यामध्येही काही कॉलेजेसमध्ये ही डिग्री मिळते आणि म्हटलं तसं की फार म्हणजे हा असं खूप म्हणजे सक्सेसफुल म्हणा किंवा असं खूप पॉप्युलर झालेला टॉपिक नाहीये. कारण किडे म्हणल्यावरती मगाशी म्हटलं तसं की किडे म्हणल्यावरती हेट्रेटच येते की त्याला मारा एवढंच असतं. त्यामुळे त्याच्यात एखादी डिग्री तयार होणं हे थोडं कठीणच आहे. शास्त्रज्ञ म्हणला की प्रयोग करणं आलं आणि प्रयोग म्हणला की फेल्युअर आलं. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही झुरळांवर, माशांवर किंवा अशा अनेक कीटकांवर प्रयोग केले असतील आणि त्यात तुम्हाला अपयश आलं असेल, त्या अपयशावर मात करणारी एखादी कहाणी सांगाल? अ, मी बरेच कीटक वाढवायचो. म्हणजे जसं म्हणलं, की मी झुरळं वाढवायचो, ढेकूण वाढवायचो. अनेक कीटक वाढवलेत मी. माझी मास्टरी त्याच्यात आहे, की कीटक वाढवणं. पण बरेचदा असं होतं, की निसर्गात किडा राहतो, तो अत्यंत सक्सेसफुल असतो बाहेर. पण वा. तुम्ही लॅबोरेटरीत जेव्हा त्याला आणून वाढवायचा प्रयत्न करता, ते प्रचंड मोठं चॅलेंज असतं. कारण तुमच्याकडे तुमची फॅसिलिटी कशी आहे? आता बाहेर तर काही एसी नाहीये, पण आतमध्ये तुम्हाला एसी देतात. माझी स्पेशालिटी अशी, की मी एसी किंवा काही न करता त्यांना वाढवतो. अनेक चॅलेंजेस यायचे, की ते लाईफ सायकलच तयार नाही व्हायची. म्हणजे मला समजायचंच नाही, की ते म्हणजे नर मादी कुठले आहेत, की म्हणजे ते कळल्यानंतर त्यांच्या सायकल्स किती दिवसाच्या आहेत. अशा अनेकदा कल्चर्स माझी तयार झाली आणि अचानक एक दिवस सगळी मेली पण. वा. आणि इतके दिवस थांबायला लागतं एखादं कल्चर वाढवण्यासाठी. आणि त्याच्यानंतर अचानक सगळं जर कल्चर तुमचं मेलं, तर भयंकर मोठा धक्का असतो. कारण तुम्ही इतकी इन्व्हेस्टमेंट केलेली असते. म्हणजे अनेक महिने थांबायला लागतं, की तुम्हाला एक पर्टिक्युलर एक कॉलनी तयार होईल आणि मग त्याच्यानंतर त्याच्यात तुम्ही गोष्टी एक्सपेरिमेंट करू शकता किंवा जे काय करायचं असेल ते. पण हे सगळं करताना अचानक जर तुमची कॉलनी संपली, तर तुम्ही जे काय 5, 8, 6 महिने त्याच्यात घालवलेले ते परत शून्यापासून चालू करायला लागतं. असे फेलियर्स मला अनेक आले. कारण एवढी कल्चर्स मी वाढवत होतो, त्या प्रत्येकात काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येत होते. कधी इन्फेक्शन्स यायची, कधी अचानक अंडीच नाही घालायचे. अशा अनेक गोष्टी घडत होत्या माझ्यासमोर. पण हे सगळे चॅलेंजेस ओव्हरकम करून सातत्य किंवा कंटिन्युटी ठेवली आणि माझा प्रवास पुढे चालू ठेवला. अनेकदा या शास्त्राचा जो प्रवास असतो शास्त्रज्ञांचा, तो पियर लर्निंग मधनं होत असतो, की आपल्या बरोबर अशाच प्रकारचं संशोधन करणारे अनेक संशोधक असतात. त्यांच्याबरोबर वैचारिक देवाणघेवाण होते आणि त्यातून शास्त्र पुढे जातं. अशा प्रकारचे कीटक शास्त्रज्ञ आपल्याकडे आहेत खूप मोठ्या संख्येने?
पुण्यामध्ये त्या मानाने बरेच कमी आहेत. पण भारतभर जर बघितलं तर बऱ्याच मोठ्या इन्स्टिट्यूट्स आहेत, ज्यामध्ये अशा प्रकारचं काम होतंय. आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सेस असेल किंवा मुंबईच्या काही इन्स्टिट्यूट्स आहेत किंवा उत्तरेकडे पंजाबात काही इन्स्टिट्यूट्स आहेत, ज्यामध्ये असे शास्त्रज्ञ खरोखरच खूप छान काम करतायत. पण बरंचसं यांचं काम आहे, ज्याला टॅक्सॉनॉमी म्हणतात. म्हणजे नामकरण. म्हणजे प्रत्येक कीटकाचं एक बारसं केलं जातं. त्याला एक नाव दिलं जातं त्यांच्या कॅरेक्टर्सवरून. तर हा एक प्रश्नच आहे की 13 लाख प्रजाती म्हटल्यानंतर याचं वर्गीकरण कसं करता? इट्स जस्ट इम्पॉसिबल. प्रत्येक कीटकाचं कॅरेक्टर्स बघितली जातात. तो कसा दिसतो, त्याचे अँटिने कसे आहेत, त्याचे पंख कसे आहेत, त्याचे डोळे कसे आहेत, त्याची रचना कशी आहे, या सगळ्याचा अभ्यास केला जातो. आणि मग त्या कीटकाला एक नाव दिलं जातं त्याच्या कॅरेक्टर्सवरून. असं जगभर बरेच शास्त्रज्ञ आहेत जे याच्यावरती काम करतायत. आणि रोज असं म्हणतात की अनेक प्रजाती तयार होत आहेत, दिसत आहेत, म्हणजे सापडत आहेत लोकांना, आणि तेवढ्याच नाहीशा पण होत आहेत. प्रेक्षको, 1 मिलीमीटर पेक्षा सुद्धा कमी असणारा कीटक आणि त्याकरता अवघं आयुष्य वेचणारा हा शास्त्रज्ञ. कीटकांची निशब्द भाषा, कारण कीटकांचा आवाज आपल्याला ऐकू येत नाही, ही निशब्द भाषाच पृथ्वीवर शब्दांची उधळण करणारी मानवजात कशी अस्तित्वात आली असेल याचं विज्ञान आपल्याला उलगडत नेतो. निसर्गाचा एक असा हा अपूर्व जलसा सुरू आहे. त्याच्यात हे कीटक रिदम पुरवतात, मेलडी पुरवतात आणि त्याहीपेक्षा सुद्धा एक हार्मनी म्हणतात. तीच हार्मनी म्हणजे आमच्या पर्यावरणातील जैव बहुविविधता, ज्याला आपण बायोडायव्हर्सिटी असं म्हणतो. जी बायोडायव्हर्सिटी आहे म्हणून आज आपण इकडे सगळे बसलेले आहोत. खरं तर कीटक हे पृथ्वीवरचे अनसंग हिरो आहेत आणि त्या अनसंग हिरोंना त्यांचं ड्यू क्रेडिट मिळवून देण्याकरता आयुष्य वेचणारे हे अतिशय अत्यंत दुर्मिळ आहेत. याचं कारण, जर कीटकांनी पोलिनेशन केलं नाही तर अन्नधान्य अथवा फळाची निर्मिती सुद्धा होणार नाही. इतकं हे मूलभूत काम आहे. मला तर असं वाटतं की कीटकशास्त्र ही परमेश्वराची एक सुंदर अशी कविता आहे की ज्या कवितेचा निरूपणकार आपल्या समोर आज त्याचं विज्ञान उघड करत होता. पर्यावरणातल्या अनेक समस्या आज अकराळ विक्राळ स्वरूपात आपल्या समोर येत आहेत. त्या प्रत्येक समस्येवर कृत्रिमतेनं नव्हे तर नैसर्गिकतेनं आणि कीटकांच्या मदतीनं जो सैन्य म्हणून वापर करून लढतो, तो हा खरा संशोधक सेनापती. राहुल मराठे.